हा व्हिडिओ पुढे बघण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं की ह्याच्या अगोदर पण नी पेनवर, नी एक्सरसाइजवर आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ सुरुवातीला बघा तुम्ही, त्याची एक्सरसाइज काय ते बघा, ते एक्सरसाइज नेहमी करा आणि त्यानंतर हा व्हिडिओ बघा. ठीक आहे, आता आपण ह्या व्हिडिओला कंटिन्यू करूया. मग ती आपण एक्सरसाइज केली ना, ती करायचं आपल्याला म्हणजे सराव झाला ना की त्याच्यानंतर ही आपल्याला एक्सरसाइज करायला सोपी जाईल. म्हणजे ती सिनियर ज्युनियर नर्सरी आहे, त्यानंतर आपण स्टँडर्ड्स मध्ये येणार. कारण बेसिक एक्सरसाइज आहे, ती एक्सरसाइज जर तुम्ही रेग्युलर केला तर हे एक्सरसाइज करण्याची पॉवर तुमची वाढणार. तर एक्सरसाइज पहिले व्हिडिओ बघा, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो किंवा आता स्क्रीनवरती पण तुम्हाला वरती आय बटनवर दिसेल. तुम्ही ते व्हिडिओ पहिला बघा आणि आता हे सेकंड व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, हा व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण नॉलेज घ्या. तुमच्यासाठी नाही तर तुमच्या एल्डर माणसांसाठी, घरच्यासाठी खूप उपयोगी आहे हे इन्फॉर्मेशन. आणि अजून एक सांगतो मी, नी पेन वाल्यांसाठी मी एक्सरसाइज दाखवते. गुडघं दुखणं ह्याच्यावरती एक्सरसाइज दाखवते. जर गुडघा रिप्लेस झाला असेल, गुडघ्याचं ऑपरेशन झालं असेल तर त्याची वेगळी एक्सरसाइज असते. ही एक्सरसाइज सुद्धा तुम्ही त्याच्यात करू शकता. पण त्याच्यात खूप मोठं प्रिकॉशन तुम्हाला घ्यावं लागेल की तुम्हाला सर्वात आधी डॉक्टरांना विचारावं लागेल. सेकंड, जर नी पेन जरा सुद्धा झालं नाही पाहिजे, जर तुमचा नी रिप्लेसमेंट झाला असेल. नी रिप्लेसमेंट म्हणजे गुडघं चेंज करतात, गुडघ्याचं ऑपरेशन करतात. जर त्याच्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करण्याचा निर्णय घेत असाल, त्यानंतर तसं जर केलं असेल ना तर अशी एक्सरसाइज नाही करायची. करू शकता जर तुम्हाला पेन होत नसेल तर. आणि सुरुवातीच्या 6-8 महिन्याला तर नका करू, कारण सुरुवातीच्या 6 ते 8 महिन्याला आपल्याला फिजिओथेरपिस्टच लागतो समोर, स्वतःहून नाही करू शकत आपण. ठीक आहे, तर हे इन्फॉर्मेशन, अशा इन्फॉर्मेशन मध्ये मी देऊ शकतो जसं मला क्लिक होत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू. नमस्ते. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण नी पेन म्हणजे गुडघ्यावर आपलं गुडघा पेन होतो किंवा लेग पेन होतो, त्याच्यावरती खाली जे काय पेन होतं त्याच्यावरती आपण एक्सरसाइज बघणार आहोत. त्याच्या पहिलं मी तुम्हाला 5 काहीतरी कारणं सांगतो की नी पेन का होतं. सर्वात आधी तर वेअरंट आहे. ते एज वरती पहिलं पूर्वी म्हणायचे की माणसाचं वय झालं की आपला नी पेन होणार, पण आताच्या काळी असं झालंय की कमीतल्या वयाला पण नी पेन होतं. तर त्याचं उत्तर आहे की वेअरंट आहे. म्हणजे आपण कमी वयात त्याची झीज जास्त करतो, जास्त हालचाल करणं, जास्त स्पोर्ट्स मध्ये असणं, त्याच्यावरती जास्त वेट टाकणं, त्यामुळे ते पेन होतं. कधी कधी काय असतं, नीवर स्वेलिंग असतं. दुसरे अजून एक कारण असतात की आपण त्याचा मसलचे जास्त युजच नाही करत. आपण एवढं बसून राहतो की कधी स्टिफ होतात मसल, म्हणजे त्याची आपण एक्सरसाइज करत नाही. एक्सरसाइज कमी करणं, वेट वाढणं, अनहेल्दी फूड, अनहेल्दी इटिंग, त्याच्यावरती जास्त लोड देणं, हे सर्व कारण असतात नी पेनचे. आता हे झालं कारण. आणि आता आपण डायरेक्ट एक्सरसाइज बघू. त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं, ह्या व्हिडिओमध्ये मी ट्राय करेल की मी तुम्हाला सर्व एक्सरसाइज दाखवेल जे वेट आपल्याकडे इन्स्ट्रुमेंटल बेस वेट नी साठी काय एक्सरसाइज असतील किंवा नॉन इन्स्ट्रुमेंटल बेस ज्याच्यात माणसांची हेल्प लागेल, जे स्वतःहून करू शकतात, मी सर्व दाखवेल तुम्हाला. पण एक पॉइंट तुम्ही नोट करून ठेवा, 30 एक्सरसाइज तुम्ही करायची ज्याच्यामध्ये तुम्हाला नी पेन म्हणजे पेन होत नाही. पेन ज्या एक्सरसाइज मध्ये नाही होणार, तुम्ही 30 एक्सरसाइज दररोज करायची. मग तुम्ही म्हणाल ज्या एक्सरसाइज मध्ये पेन होते ते कधी करायची. बघा, मी आता समजा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 10 एक्सरसाइज दाखवतो. आता तू नी पेन बोलतो, पण आता माणसाला काय समजत गुडघ्याचे पेन म्हणजे काय. नी म्हणजे गुडघा पेन, बरोबर आहे. मम्मीनी सुद्धा सुरुवातीला मला हे विचारलं की नी पेन म्हणजे तू काय म्हणतोस. नी पेन म्हणजे गुडघ्याचा पेन. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुडघ्याचा पेन असा हा वर्ड वापरतो. जर गुडघ्याचा पेन होत असेल, मी तुम्हाला त्याच्याबद्दल एक्झाम्पल देतो, मी उदाहरण देतो की मी तुम्हाला 10 एक्सरसाइज दाखवतो. त्यामधले 2 एक्सरसाइज मध्ये तुम्हाला पेन नाही होते आणि 8 मध्ये पेन होतात. तर 8 करायला जाऊ नका सुरुवातीला, कारण एक ऑब्झर्वेशन ठेवणारा एक समोर माणूस नाही आहे तुमच्याकडे. मी आहे मम्मी सोबत, तर मम्मीकडून मी करून घेऊ शकतो. पण तुम्हाला जर 2 जमतात तर 2च करा. ह्या 2च्या मदतीने, ह्या 2मुळे तुम्ही जे मसल स्ट्रेंथ कराल, म्हणजे तुमच्यामध्ये जे पॉवर येईल नीजच्या आजूबाजूच्या मसल्समध्ये, त्यामुळे बाकीचे कोणकोणते मग एक्सरसाइज तुम्हाला सोपे जातील. मग 2च्या बदले तुम्ही 3री पण करू शकाल. मग थोडे दिवसांनी तुम्ही 5 कराल, थोडे दिवसांनी तुम्हाला सर्व एक्सरसाइज जमेल. तर मला फक्त हेच सांगायचं होतं, मी एक्सरसाइज सर्व दाखवतोय, सर्व ट्राय करा तुम्ही, पण 30 एक्सरसाइज करा ज्यामध्ये तुम्हाला पेन होत नाही. ह्याच्या अगोदर पण आम्ही नी पेनवर एक व्हिडिओ टाकला आहे. तो व्हिडिओ करणं, त्या व्हिडिओमध्ये जी एक्सरसाइज दाखवली आहे ती करणे गरजेची आहे. त्यानंतर तुम्ही हा सेकंड व्हिडिओ बघा. तर आपण आता बघणार आहोत एक्सरसाइज नंबर 1. आणि मी तुम्हाला एक या व्हिडिओमध्ये सांगतो, मी तुम्हाला कोणत्याही खर्चामध्ये पाडणार नाही, मी तुम्हाला काही बाहेरून विकत घ्यायला सांगणार नाही.
किंवा असं काही आपल्या घरगुती जे इक्विपमेंट असतील, तुम्ही जरा डोकं लावून, मी तुम्हाला काही वस्तू दाखवेल तसं डोकं लावून तुम्ही ते वस्तू तुमच्या घरी असेल तीच वस्तू नाही तर दुसरे त्याच्या शेपची किंवा त्याच्या साईजची जर वस्तू असेल तर ती तुम्ही घ्या आणि एक्सरसाइज करा. तर पहिल्या एक्सरसाइज साठी आपल्याला असा एक गोल डब्बा लागेल आणि तो छोटा बॉटल घेऊ नका प्लास्टिकची, कारण ती जी एक्सरसाइज त्याच्यामध्ये ती बॉटल अशी पिचकेल. तर तुम्हाला असं काहीतरी स्ट्रॉंग पाहिजे आणि असं काहीतरी सर्क्युलर पाहिजे जे आपण नीजच्या खाली ठेवू. ते आता आपण एक्सरसाइज बघूया. पहिली आपली नी पेन साठी एक्सरसाइज. चला आता आपण पहिली एक्सरसाइज करू. ही आपली सर्व घरगुती एक्सरसाइज. मम्मी तुला माहितीच आहे, तू जेव्हा तुझा गुडघा दुखत होता तू काय करायची, ते ठेव ह्याच्या खाली, पायाखाली बरोबर आपल्या गुडघ्याच्या खाली ठेवायचा. हा बघा आता मम्मीचा गुडघा बरोबर झालाय. गुडघा आहे ना त्याचं गुडघ्याच्या खाली हा, ठेवायचं. पण दुसरा पाय जरा फोल्ड करायचा, दुसरा असा थोडा फोल्ड करायचा, असं थोडासा सपोर्ट. आपल्याला सपोर्ट असा खाली पाठी हात ठेवला तरी पण चालेल. व्हेरी गुड. असं हा, आणि आता असं करायचं आपल्याला, असं वर उचलायचं आणि असं पाय पाठी घ्यायचा थोडासा पुढची. ह्याला एक रेपिटेशन झालं. 2 3 असे किती करायचे आपल्याला मम्मी? 10 करायचे. 4 करायचे. 5. असं पहिला खाली पाय असतो ना असं वर उचलायचा आणि हा पाय आपला असा पाठी घ्यायचा. 6 कर, अजून 7. व्हिडिओला जरा टाइम जाईल पण तुम्ही लक्ष दिलात का तुम्हाला सर्व समजेल. 8 9 आणि एक लक्षात ठेवा, नी पेन ज्यांना जेवढा होते ना तेवढा. आता समजा मम्मीला नी पेन आता नाही होते म्हणून ती एक्सरसाइज चांगल्या प्रकारे करते. हे एवढंच करणं चालेल, पूर्ण एक्सटेंड करू नका जर नी पेन होत असेल तर. म्हणजे सुपर एक्सटेन्शन, हायपर एक्सटेन्शन करू नका. असेल तर जास्त वरती नाही बघा करायचं. एवढं केलं ना तरी चालेल, फुल एक्सटेन्शन करू नका. हे खाली टप्पा. आणि जास्त दुखत असेल तर समजा एवढा पण थोडा कमी डबा उंचीला घेतला तरी पण चालेल. आणि हे जास्त टाईट ठेवायचं नाही, बॉडी एकदम लूज ठेवायची. वरती करायचं, खेचायचं, नॉर्मल खाली ठेवायचं. ह्याला एक इक्विपमेंट जर तुम्ही घेऊ शकता तर त्याला फोम रोलर म्हणतात. ते ह्याच्या खाली ठेवण्याचं म्हणजे इक्विपमेंटचं नाव आहे. ही झाली आपली फर्स्ट एक्सरसाइज. आता आपण सेकंड एक्सरसाइज बघूया. आणि असे 10 वेळा करायचं ना. हो 10 वेळा. हा, आणि दोन्ही गुडघ्याच्या खाली घ्यायचं आणि करायचं. हा, आता याचा पायाचं झालं की ह्या पायाचं. आता चेंज कर. आता कॅमेरा कसं ह्या अँगलला बसू शकतो. आणि तुम्हाला एक लक्षात सांगतो मी, मम्मीला मी बेडवर बसवलंय. कोणाला पण नी पेन होत असेल तर त्यांना खाली बसून करायला नका लावू, बेडवरतीच बसायचं. मी खाली बसू शकते असं काही नाही, पण नी पेन वाल्यांना कसं नाही बसायचं खाली. परत चुकी नाही करायची मम्मी. तू चुकी करशील, माणसं चुकी करणार. पाय फोल्ड कर. नाही, मी अजून चालू नाही केलं. चांगली गोष्ट आहे की ह्याच्यात आपल्याला चुका सुद्धा माहिती दिसतात. आणि समजा हे करता नाही आलं तरी चालेल, फक्त वरती खाली करायचं, फक्त वरती खाली. ही एक्सरसाइज आपल्या क्वाड्रिसेप्सची आहे. एकदम आरामात, काही टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण सेकंड एक्सरसाइज बघूया. सेकंड एक्सरसाइज साठी आपल्याला बॉल लागेल आणि बॉल पण एकदम टाईट नाही, जो स्क्वीज होऊ शकतो बघा, असं दाबला जाऊ शकतो असा बॉल पाहिजे. हे पायाच्या मध्ये ठेवायचं आपल्याला, मध्ये गॅप ठेव. हा, आता हा गॅप झाला. ह्याला फक्त मम्मी काय करायचं तुला माहिती आहे, एक्सरसाइज दाखव त्यांना. दाबायचा. तुम्हाला दिसतंय व्हिडिओ मध्ये. 1 मिनिट मी कॅमेरा क्लोज नेतो. बॉल एकदम कम्फर्टेबल ठेवायचा आणि दाब मम्मी जरा. 1 2 3 4 5 6. झोपताना तुम्ही उशाखाली घेतलं तरी चालेल. 8 थोडासा उशी घ्यायची. 9 10 बस. आणि जर तुम्ही आम्हाला बोलाल की आमच्याकडे बॉल सध्या अवेलेबल नाही, लॉकडाऊन नंतर आम्ही विकत घेऊ किंवा नंतर घेऊ, आणि आता सध्या बॉल नाही, बॉल नसेल तर आपण काय करू शकतो, आपण उशी घेऊन एक्सरसाइज करू शकतो. सेम एक्सरसाइज आपण उशी घेऊन करायची. आणि परत सांगतोय जर पेन होत असेल तर नका करू, पेन नाही होत असेल तर करा. आता उशी घेऊन पण मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवतो, सेम एक्सरसाइज. जी आपण बॉलने एक्सरसाइज केली तीच आपण उशीने एक्सरसाइज करणार आहोत. उशी अशी मध्ये पकडायची आणि दाब मम्मी. 1. आता ही आमची कुशनवाली जास्त उशी नाही, तुमच्याकडे जर कुशनवाली उशी असेल तर तुम्ही ती करू घेऊ शकता. 4 5 6 7 8 9 10 अशी एक्सरसाइज करायची. आता आपण तिसरी एक्सरसाइज बघूया. आता आपण तिसरी एक्सरसाइज बघणार आहोत, ही ब्रिज किंवा ही प्रेस करणं. मम्मी करून दाखव. 1 2. मी परत सांगतो, जर आपलं पेन आपल्या कंट्रोलमध्ये असेल, सहन करू शकता एवढा पेन असेल तर करा. पेन होत असेल तर ही एक्सरसाइज नका करू. जे नी सुधारायची आहे त्याच्यात तुम्ही बिघडून टाका. किती करायचे? 10 करायचे आपल्याला. हे आता आपण सोफ्यावर बसतो, झोपतो ना टीव्ही बघत, मग टीव्ही बघता पण आपण असं करू शकतो ना.
हा तर Exercise. आता ह्या वाक्यावर मी तुम्हाला एक ट्रेनरचं उदाहरण देतो. ट्रेनर काय म्हणतो या वाक्यावर तुम्हाला सांगतो. आता मम्मी काय म्हणाली की टीव्ही बघता बघता पण आपण अशी एक्सरसाइज करू शकतो. तर ती एक्सरसाइज आपण कधी पण एक्स्ट्रा पकडायची. ती एक्सरसाइज आपली नॉर्मल एक्सरसाइज नाही पकडायची. जर एक्सरसाइज करायची आहे तर त्याला वेगळा टाइम द्या, त्याला वेगळं महत्व द्या, तरच ती एक्सरसाइज करा. तुम्ही बघाल मी बोलतो मी टीव्ही बघत बघत एक्सरसाइज करेल, असं करेल तसं करेल, तर त्याचा इम्पॉर्टन्स माइंड त्यावेळी फोकस नसणार त्या गोष्टींवरती, तर तुम्हाला तो इफेक्ट कमी पडणार, रिझल्ट कमी येणार. तर माझं जर ऐकायचं असेल तर एक्सरसाइज साठी वेगळा टाइम द्या. नाही तर काय म्हणणार झोपूनच एक्सरसाइज ना, मी टीव्ही लावते आणि करते. नाही असं तसं नाही नाही. करायचं. नाही, हवा तर तुम्ही म्युझिक लावा, पण तुमचा फोकस टोटल एक्सरसाइजवर असला पाहिजे, मसलवर असला पाहिजे. त्याचं दुसरं आणि सर्वात फर्स्ट इम्पॉर्टंट कारण असतं, जर लक्ष चुकला तर इकडे दुर्घटना, नजर हट्टी दुर्घटना घटी, असं व्हायचं इकडे. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज बघू, फोर्थ एक्सरसाइज बघू नीज साठी. आता ह्याच्यानंतर आपण जी चौथी एक्सरसाइज बघणार आहोत, त्याच्यात ते इक्विपमेंटल बेस पण असते, नॉन इक्विपमेंटल बेस पण असते. तर ते मी माझ्या एक्सपिरियन्सनी तुम्हाला सांगतो, कोणतीही इक्विपमेंट तुम्हाला नी पेन पासून आराम देऊ नाही शकत. त्याच्यासाठी एक्सरसाइज करणं गरजेची. आता तुम्हाला मी एक एक्झाम्पल 3 बोटामधून दाखवतो बघा. एक सुरुवातीला तुम्ही इक्विपमेंट घेतलं, पण 1-2 महिन्यात वापर केला, पण त्याचा तुम्हाला एक्सरसाइज नाही करत, फक्त घेऊन ठेवल्याने एक्सरसाइज नाही करत, त्याचा काय फायदा? इक्विपमेंट घेऊन एक्सरसाइज करतात तर त्याचा जास्त फायदा आहे, आणि इक्विपमेंट नसेल तरी एक्सरसाइज करतात तरी फायदा पडेल. तर कॉमन गोष्ट काय आहे की एक्सरसाइज करणं, दररोज करणं गरजेचं आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज साठी आता मी तर स्वतःहून एक्सरसाइज दाखवतो, करून घेतो माणसांकडून. तर माझ्याकडे हे सर्व इक्विपमेंट आहेत. आता ह्याला म्हणतात एक स्ट्रेच बँड. हे बघा, हे मीडियम साईज इकडे लिहिलं आहे, पण मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणालेलो की ह्याची आपल्याला काही गरज नाही. हे जर नसेल तरी मी तुम्हाला आता एक्सरसाइज दाखवेल की हे नसून सुद्धा आपण नी पेनवर एक्सरसाइज कशी करू शकतो. हे काय करायचं ते सुद्धा दाखवतो, हे नसेल तरी काय करायचं ते सुद्धा दाखवतो. आणि तुम्ही बोलाल की मला हे कुठे भेटेल, काय भेटेल, तर मी तुम्हाला सांगते नका घेऊ, कारण आपल्याकडे दुसरी व्हरायटीज आहेत करण्यासाठी. आता त्याच्याकडे आहेत म्हणून तो दाखवतो. माझ्याकडे आहे म्हणून मी तुम्हाला दाखवले हे सर्व गोष्टी. तर एक्सरसाइज नंबर 4 साठी ही ऍक्च्युली हे जर असेल तर आपण काय करणार होतो की हे पायाच्या मधोमध असं लावणार होतो, इकडे असं लावलं, मग मी पाय बाजूला करत 1 2 करून दाखव, 3 4 5 स्टॉप कर. आता समजा हे तुमच्याकडे नाही आहे, गरज पण नाही ह्याची, असेल तर चांगली गोष्ट, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही काय करायचं, पायाच्या मध्ये जरा गॅप ठेव आणि कोणत्या तरी माणसाला इकडे फक्त असे बघा, हे हात मी लावून ठेवला, मी त्या काय दाबत नाही, मी त्याला काय खेचत आहे, मी फक्त दाबून ठेवलंय, म्हणजे पकडून ठेवलंय. आणि मला माझ्या पायाला हाताला दाब, मम्मी बाहेर, एक हात नाही घ्यायचं, इकडेच ठेवायचं आणि दाबायचं, इकडे घ्यायचं, दाबायचं, दाब, बाहेर दाब, 2 3 4 5, तुम्हाला समजलं, 6 7. आपला पण हात जरा बाहेर जाईल, पण समोरच्याला जे माणूस करतो त्याला विचारा की इकडे ताण पडत असेल त्यांना, है ना. दाब माझ्या हाताला, 1 2 3 4. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. नी पेन साठी आपल्याला नाही की फक्त हेच मसल ट्रेन करायचे असतात, हे सुद्धा अँटीरियर टिबियालिस, क्वाड्रिसेप्स, आपले साइड्स ऍबडक्टर्स असतात, इनर आणि आउटर, ते सर्व ट्रेन करायचं. आपल्याला ग्लूट्स ट्रेन करायचा असतो, हिप ट्रेन करायचा असतो, आपल्याला हॅमस्ट्रिंग ट्रेन करायची, सर्व गोष्टी आपल्याला ट्रेन करायचं, तेव्हा जाऊन आपला हे पार्ट रिकव्हर होईल. तुम्हाला समजलं, बँड नसेल तर काय प्रॉब्लेम नाही, हात ठेवायचा, नॉर्मल कोणाला तरी हात ठेवायला लावायचा आणि असं पुश करायचा. आणि एक गोष्ट इकडे लक्षात घ्या, ह्यामध्ये तुम्ही स्वतःहून नाही करू शकत, तू स्वतः ट्राय कर, हात नाही जात, तरी हात जात असता आणि समजा करायला घेतला ना तरी तेवढी एफर्ट नाही देऊ शकत जेवढा दुसरा माणूस करेल. ह्या एक्सरसाइज स्पेशली तुम्हाला दुसऱ्या माणसाची गरज लागेल. आता ह्याच्यानंतर आपण 5th एक्सरसाइज बघूया. मी सुरुवातीला मम्मीला बसून एक्सरसाइज केली, मग झोपून एक्सरसाइज केली, मग परत बसून एक्सरसाइज, म्हणजे असे वेगवेगळ्या फॉर्म मध्ये एक्सरसाइज द्यायची. असं नाही की एकदा सर्व झोपून दिली, एकदा सर्व बसून दिली, नाही. माणसाची जर अशी हालचाल पण झाली पाहिजे. तर मम्मीला माहिती आहे नेक्स्ट एक्सरसाइज कोणची. मम्मी टॉवेल असं बघा, टॉवेलचं असं गोल करायचं, आणि असं जाड टॉवेल पाहिजे आपलं. टॉवेल घ्यायचं, रोल करायचं त्याला चांगलं, आणि आपल्याला घट्ट रोल करायचा आणि गुडघ्याच्या खाली ठेवायचा मधोमध. आता जसं आपण डबा ठेवला होता ना सुरुवातीला आपण काय करत होतो माहितीये ना तुम्हाला, आपला पाय असं वर करत होतो, पण यावेळी पाय वरती नाही करायचा, दाबायचं खाली, असं घ्यायचं आणि ह्याच्यानी खाली दाबायचं. हा पाय असं चांगला नॉर्मल खाली ठेवायचा आणि दाबायचं. तुम्हाला आता कॅमेरा क्लोज करून मी दाखवतो. दाब मम्मी पाय, 1 दाब, 2. एकदम तुम्हाला थोडासा फरक दिसेल बघा, इकडे दाब,
हे इकडे काय होतो, इथे आपल्याला हे आपलं एक्सरसाइज होतो. हा इथे. क्वाड्रिसेप मसलची ट्रेनिंग होते ह्याच्यात. बघा ह्याच्यात तुम्हाला की जाणीव होईल की ह्याच्यात काहीतरी मसल हलतात आहे बघा. हे बघा हा भाग पाय बघा. उचलायचा नाही. हा दाबायचा म्हणजे टॉवेल दाबायचा. टॉवेल आपल्या इथे खाली घेतलेला रोल आहे ना, तो त्याच्यावर दाबायचा. दाब द्यायचा. ते किती वेळा करायचं आपल्याला? 10 10 वेळा वेळा. करायचं. तर आपण नी पेन साठी आता नेक्स्ट एक्सरसाइज बघू. आता नॉर्मल हे मम्मीचे नॉर्मल पाय आहेत. आता या एक्सरसाइज मध्ये फक्त आपल्याला पाय पाठी खेचायचे, पुढे नाही ढकलायचे. फक्त पाठी खेचायचे, नॉर्मल ठेवायचे. पाठी खेचायचे, नॉर्मल करायचे. करून दाखव मम्मी. पाठी खेचायचे, नॉर्मल. पाठी खेच, नॉर्मल. बस पाठी खेच, नॉर्मल. आणि आपण सुरुवातीला जे पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलं होतं पाठी पुढे करणं, ती वेगळी एक्सरसाइज आहे. हा, ही वेगळी आहे. ही वेगळी आहे. तर नी पेन असेल, तुमचा गुडघा पेन असेल, तर तुम्ही ही सुद्धा एक्सरसाइज करायची. आणि एक लक्षात ठेवायचं की जे मम्मीचा पाय वरती येतोय ना, ते कंट्रोल करायचं की जास्त वरती नाही आलं पाहिजे. हे गुडघे. हा, जे वरती येतात आहे ना, हा व्हिडिओ मध्ये मिस्टेक होते ही चांगली गोष्ट आहे. कारण आपल्याला आपण मिस्टेक बघून आपण तरी मिस्टेक करणार नाही. आणि पेन होईपर्यंत करायची नाही. मी म्हणालो तुम्हाला 10 करायचे, म्हणजे असं नाही की तुम्ही 10च केले पाहिजे. जर 8 मध्ये तुम्हाला वाटतं की पेन होते, तर तुम्ही 8च्या पहिलं तुम्ही स्टॉप करा. आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज बघू. आता ह्याच्यानंतरची आपली जी एक्सरसाइज मम्मीने चालू केली आहे, मम्मी कर एक्सरसाइज, ती त्याला म्हणतात नी एक्सटेन्शन एक्सरसाइज. नॉर्मल आपला हात गुडघ्यांवरती ठेवायचं, नीवर ठेवायचं, आणि आपल्याला जेवढं सहन होतं तेवढंच वरती घ्यायचं. अशी आपल्याला 10 करायचे. इझी एक्सरसाइज ना मम्मी. हे सर्व कशी नी पेन, नी गुडघा तुम्हाला जर बरं करायचं असेल तर त्याच्या आजूबाजूचे जेवढे मसल त्याच्याबरोबर कनेक्टेड आहेत त्याची तुम्ही ट्रेनिंग केली पाहिजे, तर जाऊन ते एकदम व्यवस्थित होणार. आता याच्यानंतरच्या एक्सरसाइज साठी आपल्याला काहीतरी असं पकडायला लागेल. आता काय आपल्याला टेबलवर चढायचं नाही, एकदम सोपी एक्सरसाइज. मग मी दाखव कोणती एक्सरसाइज. 1 2. आणि हे का घ्यायचं, हे घेणं गरजेचं आहे. तुमचं ही नी पेन असेल ना, तुम्ही हे घ्या, कारण सपोर्ट असणं गरजेचं आहे. काय हा, एक पण झटका लागला किंवा काय झालं, जेवढे तुम्ही सुधारायला प्रयत्न केला ना, ते 1 दिवसात ते बिघडून जाईल. हे 10 वेळा झाले की हे 10 वेळा ना. हा, ह्याला म्हणतात बट किक्स. म्हणजे आपल्या हिपला तुमचा पाय लागला पाहिजे, आणि जेवढं तुम्हाला होतं तेवढंच करा. तर बघा मम्मीचं तेवढं लागतं तेवढंच. मम्मी हा पाय करून दाखव. हा, 1 असा पुढे पाय गेला तरी चालेल, पण ट्राय करा की तो पाय पाठी असला तर चालेल. आता तुम्हाला मी ह्याचा एक्झॅक्ट सांगतो. आता फोल्ड कर. बघा समजलं तुम्हाला डिफरन्स. आता खाली कर, वरती कर, खाली कर, वरती. आता मी हात सोडल्यावर कर. बघा हे परफेक्ट असतं. आता तुम्हाला हे दिसतंय आपली क्वाड्रिसेप्सचे जे हे आहे ते एकदम स्ट्रेट आहे, आणि आता आपली एक्सरसाइज होते. तर दोन्ही एक्सरसाइज केली तरी चालेल. ही एक्सरसाइज तुम्ही कधी करू शकता, जेव्हा तुमच्या पायावर कंट्रोल येईल. आता तुम्हाला मी एक लास्ट एक्सरसाइज दाखवतो. आता नी पेनसाठी मी तुम्हाला लास्ट एक्सरसाइज दाखवतोय. मग मी दाखव लास्ट एक्सरसाइज त्यांना. स्टेबलायझर मसल ट्रेन करण्यासाठी पकडून आपलं असं पकडायला घ्यायचं पहिलं, म्हणजे समजा पडायला आलो तर आपण पटकन पकडू शकतो. असं आपण पकडायचं, पण आपल्याला असं उभं राहायचंय ना, ते आपण असं सोडून उभं म्हणजे बघायचं असं. म्हणजे एका पायावर तुम्हाला बॅलन्स करायचं. ही बॅलन्सिंग एक्सरसाइज आहे. बघा तुम्ही म्हणाल की मी पाय खाली ठेवून उभी तर राहील, पण समजा पडला तर सर्व असं समजा पडायला आलं तर पटकन पकडू शकतो ना. तू 10 सेकंड एका पायावर उभी राहून दाखव. 10 9 8 7. बघा पाय चेंज कर. वाटते तेवढी इझी एक्सरसाइज नसते. बॅलन्स जेवढी लाईफ मध्ये गरजेचं आहे तेवढी एक्सरसाइज मध्ये म्हणजे बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. 1 2 3 4 5 6. बघा म्हणून टेबलाची गरज आहे, आणि अशी एक्सरसाइज तुम्ही करायची. हे सर्व झाले आपले नीचे एक्सरसाइज. आणि तुम्ही मसल बोलाल स्टेबलायझर मसल कुठे असतात, आपले इकडे स्टेबलायझर मसल असतात साईडला. जर ते स्ट्रॉंग असतील तर आपले नी पण स्ट्रॉंग होणार. अशा प्रकारे आपण सर्व एक्सरसाइज नीजचे केलेले आहेत. अजून पण खूप पुढे एक्सरसाइज आहेत. तर आता तुम्ही सर्व नीजचे एक्सरसाइज बघितले. व्हिडिओ नंबर 1 बघा, हा व्हिडिओ नंबर 2 आहे. तर हे सर्व नीजचे एक्सरसाइज होती. आता व्हिडिओ नंबर 3 कशाबद्दल असेल तुम्हाला सांगतो. पहिलं तर आपण बेसिक एक्सरसाइज करायची असते, नंतर ही रिकव्हरी एक्सरसाइज असते. म्हणजे ही एक्सरसाइज असं नका समजू 1 महिना 2 महिने, वर्ष लागतात. 2 6 8 महिने पण लागतात रिकव्हरी एक्सरसाइज करण्यासाठी. ही एक्सरसाइज केल्यानंतर आपल्याला असं एक स्टेज असा येतो की क्लायंट म्हणते की मला नी पेन नाही आहे, आता मला नी पेन वाटत नाही. त्यानंतर व्हिडिओ नंबर 3 येतो. म्हणजे ह्याच्यानंतरची जी एक्सरसाइज आहे ती नी पेन थांबल्यानंतरच तो क्लायंट करतो. म्हणजे थांबल्यानंतर सुद्धा आपल्याला एक्सरसाइज करायला लागते अजून स्ट्रेंथ करण्यासाठी. त्यामध्ये आपण अँकल वेट्स वापरतो, ते सुद्धा माझ्याकडे आहे. ते मी तुम्हाला व्हिडिओ नंबर 3 मध्ये दाखवणार. पण ह्यामध्ये आता काहीतरी इन्फॉर्मेशन मला तुम्हाला अजून ऍड करायची या व्हिडिओमध्ये. जेव्हा तुम्ही पायरी चढताय तर जेवढं कमी चढू शकता ते तुम्ही करा. म्हणजे नाहीच लिफ्ट असेल तर लिफ्टनी जा, बाकी का ऑप्शन असेल तर ते यूज करा, पण पायरी नका चढू.
जर नी पेन होत असेल तर पायरी चढाल तर नी पेन तुमची होणार. आणि जर समजा तुमच्याकडे ऑप्शनच नाही आहे आणि 1-2 फ्लोअरचीच बिल्डिंग आहे किंवा 3 फ्लोअरचीच बिल्डिंग आहे, पण तुम्हाला तुमच्या बहिणीच्या घरी तुमच्या मुलीच्या घरी जायचं आहे ते चढायलाच लागणार, तर एक लक्षात घ्या, समजा तुमच्या राईट पायामध्ये राईट नी पेन आहे तर तुम्ही वरती चढताना लेफ्ट पाय पहिला टाका. समजलं मम्मी तुला? राईट तुझ्या गुडघ्यामध्ये दुखतंय, राईट गुडघ्यामध्ये दुखतंय तर तो लेफ्ट पाय पहिला टाक, मग राईट टाक, परत लेफ्ट टाक, राईट टाक. राईट दुखतंय तर पहिले लेफ्टच वरती टाकायचं, मग राईट वरती घ्यायचा आणि तो राईट पाय सरळ वरती घ्यायचा. तुम्हाला नंतर मी डेमो पण दाखवेल. आणि जर लेफ्ट दुखत असेल तर राईट पाय पहिले टाकायचा आणि लेफ्ट. मग अजून एक प्रश्न येतो, दोन्ही मध्ये नी पेन असेल तर काय करायचं? मग तुम्हाला काय इलाज नाही, तुम्हाला स्टिक घ्यावीच लागेल. जर ह्याच्यात लाज वाटण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला तुमचा नी पेन सुधारायचा असेल तर तुम्ही स्टिक घ्या, जर दोन्ही मध्ये नी पेन असेल तर. ही झाली फर्स्ट कॉमन क्वेश्चन. तुमच्या प्रश्न विचारायच्या अगोदरच हे माझ्याकडे प्रश्न आलेले आहेत माझ्या एक्सपिरियन्समध्ये, तर तुम्हाला मी पहिले उत्तरांनी क्वेश्चन सांगतोय. सेकंड क्वेश्चन असतो की मी खाली बसून पाय फोल्ड करून बसू शकते का? नका बसू. वज्रासन करू शकते का? म्हणजे आपण असं पायावर असं बसतो ना वाकडं, ते करायचं नाही. पाय फोल्डिंग, पायाचे सुपर एक्सटेन्शन करायचे, सर्व सोडा, पाय खाली बसायचं. जेवढं होईल तेव्हा तुम्ही असं वरतीच बसा आणि पायाचे फोल्डिंग कमी करा. हे सेकंड क्वेश्चन असतं. आणि तुम्हाला एक सांगतो, एक सांगायचं राहिलं एक्सरसाइज मध्ये की तुम्ही पाणी पियत राहायचं मध्ये मध्ये, बरोबर ना? सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, कोणतीही पेन असेल, काही असेल लाईफमध्ये, किती प्रॉब्लेम असेल, स्ट्रेस असेल, सर्वात बेस्ट सोल्युशन असतो ते म्हणजे झोप. स्लीप, टाइमवर झोपणं, 8 तास झोपणं हे खूप गरजेचं आहे. ज्या क्लायंटनी, ज्या माणसाने झोप घेतली आहे, स्पेशली मम्मीला, की कोणताही टाइम असू दे, समजा तुम्ही रात्री लेट पण झोपताय तर सकाळी त्या माणसाला ज्याला प्रॉब्लेम आहे त्याला लवकर उठवायला लावू नका. तुम्ही तुमचं काम करा पण त्याला उठवू नका. समजा मम्मी काही कारणामुळे 1 वाजता झोपली तर 8 तासाच्या हिशोबाने ती 9-10ला तिला मी उठवतो. तिला मी माझ्या कामासाठी 7ला उठवत नाही. किंवा तुम्ही पण असं लेट झालं तरी चालेल, पण तुमच्या 8 तास झोप कंप्लीट करा, हे खूप गरजेचं असतं. आणि अजून एक सांगतो, कोणतीही एक्सरसाइज करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्फर्म करा, त्यानंतर तुम्ही एक्सरसाइजची सुरुवात करा. कोणतीही मेडिसिन स्वतः रिकमेंड करू नका, स्वतःसाठी स्वतः डिसाईड करू नका की ही मेडिसिन खायला. जर डॉक्टरांनी सांगितलंय की तुम्हाला एक्सरसाइजची गरज नाही तर नका करू. एक्सरसाइजची गरज आहे तर तुम्ही हे सर्व एक्सरसाइज करू शकता, पण पेन नाही झालं पाहिजे. या 10 किंवा 8 जेवढे मी एक्सरसाइज दाखवले आहेत त्याच्यामध्ये जर एक सुद्धा एक्सरसाइज तुम्ही करताय रेग्युलर तरी चालेल. तर आणि तुम्ही विचाराल किती वेळ करायचे आहेत, तर दिवसातून 2दा एक्सरसाइज करायची तुम्हाला ही वेळ. आणि 2दा मध्ये असं नाही की तुम्ही 2 वाजता गेले आणि 6 वाजता गेले, नाही, मध्ये कमीत कमी 6 तासाचा गॅप पाहिजे, तर ती तुम्ही 2दा एक्सरसाइज करा. जर तुम्ही अशी एक्सरसाइज रेग्युलर कराल, चांगली झोप घ्याल, एक्सरसाइजचा फॉर्मॅट आणि एक टाइम द्याल एक्सरसाइजसाठी, तर तुमची एक्सरसाइजचा रिझल्ट भेटणार. कारण माझ्या मम्मीचा स्वतःचा नी पेन थांबला. मम्मी किती दुखायचं, आणि नी पेन व्हायचे खूप कारण असतात. तुमची अनहेल्दी लाईफस्टाईल, तुमचं स्ट्रेस, तुमची ओव्हरवेट, तुम्ही जर जाड असाल तरी सुद्धा नी पेन होतं. तुमचं वीकनेस असेल, काही इंजुरी झाला असेल लहानपणामध्ये किंवा नंतर झाला असेल, तुम्ही जास्त चीज करता, तर खूप कारण असतात नी पेनचे. पण आपल्याकडे आता सोल्युशन आहे. व्हिडिओ बघा, एक्सरसाइज नेहमी करा, रेग्युलर करा. काही प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंट करा, आम्ही प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. तर तुमच्या प्रत्येक कमेंटचे सोल्युशन, काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला सोल्युशन द्यायला तयार आहे. तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा. आणि ज्यांना पेन आहे आणि ज्यांना पेन नाही आहे त्यांनी सुद्धा ही एक्सरसाइज केली तर चांगली असते. कारण तुमच्या हिपसाठी आणि तुमच्या बाकीच्या लेगच्या सर्व मसलसाठी ही एक्सरसाइज खूप छान असते आणि खूप चांगली असते. आणि जाता अजून एक आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करायचं व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करायचं. व्हॉट्सअपवर का तुम्ही जिकडे शेअर करू शकता तुम्ही तिकडे शेअर करा. तुमच्या ओल्ड ग्रुपमध्ये किंवा त्यांच्या प्रॉब्लेम ग्रुप आहे त्याच्यामध्ये तुम्ही शेअर करा. माझ्याकडे जर कमी इन्फॉर्मेशन असेल, तुमच्याकडे चांगली इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही शेअर करा. मी नॉलेज घ्यायला रेडी असतो कधी पण, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक खूप इनर डीप नॉलेज मी तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या माणसाला जर पेन होत असेल ना तर त्याला एक पॉझिटिव्ह मोटिवेशन द्या की हा ही एक्सरसाइज कर, तुझी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तिकडे तिचा 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं. कधी डिमोटिवेट नका हो की मी कितीतरी एक्सरसाइज केली काय होतं नाही, असा ऍटिट्यूड नका ठेवू. तुम्हाला काय माहिती, तुमच्याकडे एक एक्सरसाइज पण तुम्हाला भेटेल आणि तुमचा नी पेन सर्व जाऊ शकतो. असे होतं लाईफमध्ये. म्हणून समोरच्यांनी पण पॉझिटिव्ह राहायचं, सर्वात स्वतःहून पॉझिटिव्ह राहायचं आणि समोरच्याला पण आपण पॉझिटिव्हच म्हणत राहायचं. जरी आपल्याला वाटतं की ह्या एक्सरसाइजनी नाही होणार, पण एक्सरसाइज करत द्या. जर पेन नाही होत असेल तर एक्सरसाइज त्यांना द्या. तुम्हाला माहिती आहे, पण त्याच एक्सरसाइजनी त्यांचा नी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हे मी स्वतःहून एक्सपिरियन्स केलं लाईफमध्ये. माझे क्लायंट म्हणतात की जे तुझ्याकडे पॉझिटिव्ह मोटिवेशन येतं ना घरात आल्या तेच आमच्यासाठी रिकव्हरी असतं. आणि हेच मोठं रिकव्हरी असतं सर्वात लाईफमध्ये.
तर तुम्ही समोरच्याला आणि तुम्ही स्वतःहून सुद्धा पॉझिटिव्ह मोटिवेशन राहा. तुम्ही स्माइल करत राहा, हसत राहा, खुश राहा, स्ट्रेस फ्री राहा, पाणी पित राहा, चांगलं खात राहा आणि अजून काय चांगली झोप घेत राहा. आणि बाहेर जास्त जाऊ नका. आता नंतर तुम्ही वॉकिंग. हा, आता तुम्ही अजून एक विचारा, नी पेनसाठी जास्त वॉक केला पाहिजे का? नाही. थोडं वॉक करायचं, थोडं रेस्ट करायचं, थोडं वॉक करायचं, थोडं रेस्ट करायचं. तुम्हाला एक अजून एक सदस्य बघा, खूप इन्फॉर्मेशन आहे, शेअर करायला खूप वाटतं, पण म्हणून तुम्हाला म्हणतो की व्हिडिओ पूर्ण बघत राहा. मी याच्या अगोदर लाईक करा, शेअर करा, बघून तुम्ही बटन दाबला असेल तर तुम्ही हे सर्व ऐकू नाही शकत. जर कोणती गोष्टी पेन होते, त्या कोणती गोष्ट आपल्याला म्हणजे दर्द आपण म्हणतो ना की त्या स्टेजवरती आहे, पेनच्या स्टेजवरती आहे, सहन नाही करू शकत, तर त्याला आरामाची गरज असते. तर तुम्ही त्याला आराम द्या, एक्सरसाइज पण करा, पण आराम पण द्या. जेवढी तुम्ही त्याला आराम द्याल, जेवढी तुम्ही त्याची एक्सरसाइज कराल, जेवढी तुम्ही त्याची केअर कराल, जेवढी तुम्ही त्याची देखभाल कराल ना, तेवढी ती सुधारली जाईल. ठीक आहे. मग तुम्ही तुमची केअर करा, तुमची सुद्धा केअर करा, तुमच्या आजूबाजूल्यांची सुद्धा केअर करा आणि स्माइल करत राहा.